गुड मॉर्निंग. चला बाहेर जो फिरायला. पोचलो. अबे कुठं बे? अरे पोचलो. अरे दाखवशील. सिनेमॅटिक दाखवा लागत. अरे यार पहिले थोडा सिनेमॅटिक फोन घ्या. हां तर भाई तुम्हाला वाटत असं ना हा मंदातच कहून आला. अरे तो विषय असा आहे की मी व्लॉग बनवला आणि व्लॉगमध्ये रस्त्याने सांगितलं कुठून कुठं चाललो ते नाही माहिती. मग पोट्ट्यामध्ये तू व्लॉग बनवतच काय का तुला सांगता येत नाही. तर मग तुमचा भाऊ आला आता मंदात विषय पूर्ण करायला. हां तर इथून पंधरघाटी जायचा रोड मी तुम्हाला सांगेन. इथून पंधरघाटी जायसाठी मॅपवर टाका पंधरघाटी 75 किलोमीटर येते. मॅप पण चालले जा. हां तर विषय असा आहे पंधरघाटी जायसाठी अमरावतीहून 75 किलोमीटर तर हा वॉटरफॉल आहे षष्ठधारा. याचं नाव षष्ठधारा का बरं आहे कारण की इथे 6 जागेवरून पाणी पडते त्यामुळे याला षष्ठधारा म्हणतात. तर मेन गोष्ट म्हणजे हे जागा हा जो वॉटरफॉल आहे हा रेस्ट्रिक्टेड एरियामध्ये येते. हा येते फॉरेस्टच्या अंदर. काय झालं ना कोण नवराला बघत सापडला रस्ता. थांब रे पाहू राहिला का तू जाऊन. चल मग काय म्हणणं आहे. जागा खतरनाक जागा आहे. जंगल आहे. वरून पाऊस वरून धुकं. बसलो नाही कचरा झाला. मग मिठ्ठू गोपी हा जंगल सफारी. ओहो धबधबा. त्यांना तुम्हाला धबधबा दाखवतो कसा आहे रे. एक नंबर गोपी. चल शिंचन सारखा नाचून दाखव. क्या बात है क्या बात. ब्लॉग मध्ये काही टाकायच लागते. हां तर पंधरघाटीवरून 3 किलोमीटर दूर एक दर्गा हजरत बाबा मोगर शाह वाली नावाचा एक दर्गा आहे. तिथं तुम्ही गाडी पार्क करा. तिथनं तुम्हाला जवळपास 3 किलोमीटर ट्रेक करावं लागेल. ट्रेक म्हणजे काय साधा थोडा कठीण रस्ता आहे जास्त कठीण नाही आहे. आणि तिथून जवळपास 3 किलोमीटर ट्रेक केल्यानंतर तुम्ही कुमुद्रा वॉटरफॉल्स जवळ पोचाल. तर पहा तुम्ही कुमुद्रा वॉटरफॉल्स. याच्या पहिले कधी घेतली अशी ट्रेकिंग आम्ही शाळेत जाणं सांगतो अशी गेली होती काय हाऊस म्हणतो मग. यश what do you think? I think this place is amazing and nobody should know about it. Nobody. आम्ही ते अल्टिमेट जागा. चलो आने में जमा थोड़ा सा ट्रेकिंगचा मजा. अरे देवा रे. अरे रम्मे. अरे बाहुबली शूटिंग इथं झाली म्हणून काय आहे पाणी पिलोच नाही आम्ही. हळूहळू. हा हा हा. गाडी ठेवून द्या आता. मम्मी पोचली. झटपट एवढ्यासाठी परवडत नाही. धबधबा चांगला आहे पण पाणी कमी आहे थोडं. तो काय स्पायडरमॅन.
माझा इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, आवडला असेल तर लाईक करा, नसन आवडला तरी लाईक करा, तुमचं काय व्हायला ते बे. आणि खाली कमेंट सेक्शन आहे, त्यात कमेंट करा, नाईस व्हिडिओ, नाईस हे करा, नाईस ते लिहा, नसन आवडला तरी लिहा, तुमचं काय व्हायला ते बे. खाली ते सबस्क्राईबचं बटन दिसत असेल लाल कलरचं, त्याला दाबून सबस्क्राईब करा, त्याचं पेन्सिली करून टाका, नसन करायचं तरी करा, तुमचं काय व्हायचं ते बे. आवडलं असेल तर करा. बाय.